नमस्कार विद्यार्थी मित्रों, मी ज्ञानेश्वर खंडू चिखले, टूल अँड डायमेकर निदेशक श्री साईबाबा आय टी आय शिर्डी. आज आपण आजच्या या लेसनमध्ये रॉट आयर्न संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर धातूचे वेगवेगळे गुणधर्म, वेगवेगळ्या प्रकारचे धातू असतात, मेटल असतात, त्यामध्ये रॉट आयर्न या अगोदरच्या लेसन मध्ये आपण कास्ट आयर्न अँड इट्स प्रॉपर्टीज अँड युजेस, म्हणजे कास्ट आयर्न किंवा विडाचे गुणधर्म आणि उपयोग या संदर्भात माहिती पाहिली. त्या अगोदर पिग आयर्न या स्वरूप या लेसन संदर्भात माहिती पाहिली. तर आज आपण रॉट आयर्न म्हणजे शुद्ध लोखंड या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये या ठिकाणी हे रॉट आयर्नचं मायक्रोस्ट्रक्चर ऑफ रॉट आयर्न, स्लॅब थ्रेड्स, प्युअर आयर्न क्रिस्टल्स, त्या संदर्भात आपण ही रचना या रॉट आयर्नची. तर या रॉट आयर्न संदर्भात आपण प्रथम प्रस्तावना इंट्रोडक्शन पाहूया. रॉट आयर्न म्हणजे गढीव लोखंड हा शुद्ध लोखंडाचा प्रकार असून त्याचे पृथक्करण केले असता त्यामध्ये 99.9% लोखंड दर्शविते. यामध्ये कार्बनचे प्रमाण फक्त 0.02 ते 0.03% इतके असते. रॉट आयर्नला तापवले असता वितळत नाही, पण केवळ लगदा त्याचा बनतो. जेव्हा रॉट आयर्न लोखंडास तापवले असता ते वितळत नाही, परंतु ते नरम होते. त्या स्थितीत त्यावर ठोककाम करून त्याला कोणताही आकार देता येतो. आधुनिक पद्धतीनुसार खालील पद्धतीने रॉट आयर्न हे पडलिंग पद्धत, एस्टन किंवा बायर पद्धतीने तयार करता येतात. अशा प्रकारे ही माहिती आपण या रॉट आयर्न संदर्भात प्रस्तावनेमध्ये इंट्रोडक्शन मध्ये पाहिली. त्यानंतर पडलिंग फर्नेस संदर्भातली माहिती पाहणार आहोत आपण. तर याच्यामध्ये फायर डोअर, या ठिकाणी फर्नेस मध्ये फायर, बडलर्स होल्स, हर्थ डोअर फॉर एक्स्ट्रॅक्टिंग फ्लूम्स, फ्ल्यू, अशी या फर्नेस मधील भागांची पाठची नावं. तर पडलिंग फर्नेस संदर्भात माहिती पाहण्यापूर्वी पडलिंगची पद्धत या संदर्भात थोडीशी किंवा पडलिंग प्रोसेस या संदर्भातली माहिती पाहूया. तर या पद्धती पीग आयर्न शुद्ध करून गढीव लोखंड बनवले जाते. पीग आयर्न शुद्ध केल्याने त्यातील सिलिकॉन पूर्णपणे बाहेर काढले जाते. तसेच मोठ्या प्रमाणात फॉस्फर देखील बाहेर काढला जातो व ग्राफाइटचे रूपांतर मिश्र कार्बन मध्ये केले जाते. ही क्रिया पडलिंग पद्धतीने केली जाते. त्यामध्ये आपण आता पुन्हा पडलिंग फर्नेस संदर्भातली माहिती पाहणार आहोत. पडलिंग फर्नेस, तर ही कोळशाच्या ज्वलनावर चालणारी परावर्तित रिव्हर बरेटरी फर्नेस आहे. यामध्ये परावर्तित ही संज्ञा वापरलेली आहे, कारण यामध्ये चार्जचे आगीशी प्रत्यक्ष संपर्क येत नाही. चार्ज त्याच्यामध्ये चार्ज मटेरियल चार्जिंग मटेरियल आगीची प्रत्येक संबंध येत नाही, संपर्क येत नाही. परंतु यामध्ये असलेल्या डोम आकाराच्या भट्टीच्या छतातून परावर्तित होणारी उष्णता घेतली जाते. या प्रकारच्या भट्टीतून निघणारे उत्पादक हे गोळे किंवा नळी यांच्या स्वरूपात असून त्याचे वजन 50 किलो इतके असते. या भट्टीतून बाहेर पडणारा गरम धातू ग्रू रोलर वरून वाहून नेला जातो व त्याचे रूपांतर बार मध्ये होते. त्यांना मग बार किंवा पडल बार असे म्हणतात. त्या बारना कमी लांबीत कापून त्यानंतर त्यांना एकत्र बांधून वेल्डिंग तापमानापर्यंत तापवून परत रोलिंग करून सळे बनवतात. तर अशा प्रकारे ही पडलिंग फर्नेस संदर्भातली माहिती
आपण अभ्यासली, त्यानंतर टायर मध्ये आपण अष्टे प्रोसेस संदर्भातली माहिती पाहणार आहोत. तर अष्टे प्रोसेस या पद्धतीमध्ये वितळलेले कास्ट आयर्न, उद्युलोकन व पोलादी भंगार यांचे शुद्धीकरण बेशिमेर कन्व्हर्टर मध्ये केले जाते. आयर्न सिलिकोन अवस्थेतील शुद्ध केलेला गरम धातू उघड्यावर असलेल्या भट्टीत सोडला जातो व त्यामुळे बराचसा कार्बन बाहेर टाकला जातो. लाल थंड झाल्यावर गरम अवस्थेतील नवा धातू हायड्रॉलिक प्रेसमध्ये पिळून गाळ धातूतून बाहेर काढला जातो व त्या धातूपासून आयताकृती आकाराचे ढोकळे तयार केले जातात. त्यास ब्लूम्स असे म्हणतात. या गरम ब्लूम ताबडतोब रोलिंग मध्ये घालून त्यापासून वेगवेगळ्या आकाराचे व मापाचे लोखंडाचे उत्पादन केले जाते. तर अशा प्रकारे ही ऍक्टिव्ह प्रोसेस संदर्भातली माहिती पाहिली. तर कंपॅरिझन ड्रॉट आयर्न मध्ये म्हणजे त्यामधील प्रमुख घटक आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये कार्बनचे प्रमाण ड्रॉट आयर्न मध्ये 0.02 ते 0.03% असते. सिलिकॉनचं प्रमाण 0.1 ते 0.2 इतके असते. मॅंगनीजचं प्रमाण 0.02 ते 0.1% इतके असते. सल्फरचे प्रमाण 0.02 ते 0.04% असते. फॉस्फरसचे प्रमाण 0.05 ते 0.2% इतके असते. अशा प्रकारे ही घटक या क्रॉट आयर्न मध्ये असतात. त्यानंतर पुढचा मुद्दा पाहणार आहोत आपण, प्रॉपर्टीज अँड युजेस ऑफ क्रॉट आयर्न, गुणधर्म आणि उपयोग क्रॉट आयर्नचे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण प्रॉपर्टीज गुणधर्म क्रॉट आयर्न बाबत पाहूया. गुणधर्म क्रॉट आयर्न प्रसरणशील तंतुभवनशील असते. त्या हार्डनिंग ही करता येत नाही किंवा टेम्परिंग ही करता येत नाही. किंवा धक्के विरोधक तंतुमय रचना फोर्स वेल्डिंगला अगदी सोपे असते. अंतिम ताण शक्ती सुमारे 350 न्यूटन प्रति चौरस मिलीमीटर इतकी असते. खाऱ्या पाण्याचा यावर परिणाम होत नाही. चुंबकत्व यामध्ये कायम राहत नाही. गंज विरोधक असते. घडवण्यात फोर्जिंग करण्यात अतिशय सोपे. वाईट टेम्परेचर रेंज याची 850 अंश सेंटीग्रेड ते 1350 अंश सेंटीग्रेड इतके असते. असे या रॉट आयर्नचे गुणधर्म आपण पाहिले. त्यानंतर रॉट आयर्नचे उपयोग आपण पाहणार आहोत. त्यामध्ये एक इमारत बांधकाम वास्तुशास्त्र कामासाठी रॉट आयर्नचा उपयोग होतो. दोन क्रेन कोक चेनच्या कड्या नट व बोल्ट आणि रेल्वे कपलिंगसाठी रॉट आयर्नचा उपयोग होतो. तीन दादाच्या कामासाठी उपयोग होतो. चार तात्पुरते लोह चुंबक डायनामाचे कोरसाठी देखील याचा वापर होतो. पाच शेतीची अवजारे बनवण्यासाठी वापर होतो. सहा पाईप प्लॅंजेर इत्यादी कामासाठी या रॉट आयर्नचा उपयोग होतो. अशा प्रकारे ही माहिती आपण या रॉट आयर्नच्या उपयोगा संदर्भात पाहिली. तर आज आपण आजच्या ह्या लेसन मध्ये रॉट आयर्न शुद्ध लोखंडा संदर्भात माहिती पाहत असताना, हा रॉट आयर्न एक शुद्ध लोखंडाचा प्रकार असून त्यामध्ये 99.9% इतके लोखंड, अत्यल्प प्रमाणात कार्बन, की त्यामध्ये 0.02 ते 0.03% इतके कार्बनचे प्रमाण असते. या रॉट आयर्न संदर्भात माहिती पाहत असताना आपण त्यामध्ये पडलिंग फर्नेस आणि अष्टेन प्रोसेस या संदर्भात माहिती पाहिली. त्यानंतर पुढे या रॉट आयर्नचे गुणधर्म आणि उपयोग या संदर्भातली माहिती पाहिली. अशा प्रकारे आज आपण आजच्या लेसनमध्ये रॉट आयर्न संदर्भातली माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिल्याबद्दल
आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद।